Today we are going to see the basic journal entries regarding issue and forfeiture of shares. Okay, so issue, while issuing and forfeiting the shares, different entries are passed, but you should know the basic entries regarding that. That we are going to see. Okay. Serial number of entries, then date. Particulars, His Highness Kanikai is talking with BCom 1, 2, 3 and MA, MCom, MSc, MLW, all. Particulars, amount, this is debit amount. This is credit amount. Okay. Number one, first entry you have to pass is bank account debit to share application account. Narration is being received application money. This is the first entry. Second entry. Share application account debit to share capital account. Narration being application money received. Third entry.
share allotment account debit to share capital account. Being allotment money due or outstanding. Fourth entry, bank or cash account debit to share allotment account. Narration, being received allotment money debit amount, credit amount. Fifth entry, share first call account debit to share capital account. Being first call due. Share first call account debit to share capital account. Being first call due. Six number entry, bank account debit to share first call account. Share first call account. Being received first call. If there is a second call, then we have to pass these two entries and instead of first call, write second call or final call, whatever it may be. Okay. I made one mistake here. While explaining second entry, the entry is, okay, see, share bank account, first entry is bank account debit to share application account being received, application money. Second entry is share application account debit to share capital account
okay, and narration I wrote here being application money received. The narration is not receiving the application money. The narration is whatever application money received here in first entry, that we have to transfer. Okay, so I have to correct here that entry. I am correcting this narration. Being application money, being application money transfer. Okay, let us see one by one. See the first entry. First entry is bank account debit to share application account. Narration is being received application money. Second entry is related to application. Share application account debit to share capital account. Narration is being application money transfer. Being see, I am not used to this whiteboard, so initially there will be some mistakes, but I hope you can understand. Okay, application money, application money transfer. Okay, and third entry is share allotment account debit to share capital account, being allotment money due or outstanding. Fourth entry is related to allotment. Bank account debit to share allotment account, being received allotment money. If you see first two entries are related with application money, right? So receiving the application money and transferring the application money. The next two entries, entry number 3 and entry number 4. Entry number 3 is share allotment account debit to share capital account, being allotment money due or receivable or outstanding. And in fourth entry, receiving the allotment money, and for that purpose we have to pass back this entry, bank account debit to share allotment account, being received allotment money. So next two entries are related with allotment money. And next two entries, see here, share first call account debit to share capital account, being first call due, receivable or outstanding. And in sixth entry, receiving the first call money. For that purpose, pass this entry, bank account debit to share first call account, being received first call money. So this is, next two entries are related with call. जर तुम्ही इथं काळजीपूर्वक लक्ष दिलं तर पहिल्या दोन एंट्रीज ह्या ऍप्लिकेशनशी संबंधित आहेत. पहिल्यांदा ऍप्लिकेशन मिळालं आणि मिळालेल्या ऍप्लिकेशन मनी आपण काय केलं, शेअर कॅपिटल अकाउंटला ट्रान्सफर केलं, बरोबर. त्याच्यानंतर पुढच्या ज्या दोन एंट्रीज आहेत त्या कशाशी संबंधित आहेत, अलॉटमेंटशी संबंधित आहेत, बरोबर. कशाशी संबंधित आहेत, अलॉटमेंटशी संबंधित आहेत. मग त्याची एंट्री काय केली इथं बघा,
share allotment account debit to share capital account being allotment money due or receivable. त्याच्या पुढच्या एंट्री मध्ये काय केलंय, अलॉटमेंट मनी मिळाली, मिळाली म्हणजे पैसे मिळाले, म्हणून बँक अकाउंट डेबिट टू शेअर अलॉटमेंट अकाउंट बीइंग रिसिव्ड अलॉटमेंट मनी. बरोबर. त्याच्यानंतर जर पुढच्या एंट्रीज बघितला तर पुढच्या एंट्री या कॉलच्या संबंधित आहेत. फर्स्ट कॉल असेल, सेकंड कॉल असेल, फायनल कॉल असेल, याच एंट्रीज येणार आहेत. तर पहिला कॉल जर ड्यू असेल तर त्याची एंट्री पहिल्यांदा मांडायची, शेअर फर्स्ट कॉल अकाउंट डेबिट टू शेअर कॅपिटल अकाउंट बीइंग फर्स्ट कॉल ड्यू ऑर रिसिवेबल. अजून पैसे मिळालेले नाहीत फर्स्ट कॉलचे, ते मागवण्यात आलेले आहेत इथं पाचव्या एंट्रीज मध्ये. सहाव्या एंट्री मध्ये काय केलं आपल्याला, पैसे फर्स्ट कॉल वरचे मिळाले, फर्स्ट कॉल वरचे पैसे मिळाले, मग त्याची एंट्री काय होणार, पैसे मिळाले म्हणजे बँक अकाउंट डेबिट टू, आणि कुठल्या कॉलचे पैसे मिळाले, टू शेअर फर्स्ट कॉल अकाउंट, आणि नॅरेशन काय येणार, बीइंग रिसिव्ड फर्स्ट कॉल मनी. समजते का बघा, आपण ग्रुप केले, ग्रुप पहिला ग्रुप केला ऍप्लिकेशनचा, दुसरा ग्रुप केला अलॉटमेंटचा. आणि तिसरा ग्रुप केला आपण कॉलचा. बघा प्रत्येकामध्ये दोन दोन एंट्रीज आहेत. ऍप्लिकेशनच्या दोन एंट्रीज, पहिली काय, रिसिव्हिंग ऍप्लिकेशन मनी, मग एंट्री काय येणार, बँक अकाउंट डेबिट टू शेअर ऍप्लिकेशन अकाउंट, आणि मिळालेली ऍप्लिकेशन मनी आपल्याला काय करायचं आहे, शेअर कॅपिटल अकाउंटला ट्रान्सफर करायचं आहे, मग इथं ट्रान्सफरची एंट्री होणार. दुसरी त्याची एंट्री काय होणार, शेअर ऍप्लिकेशन अकाउंट डेबिट टू शेअर कॅपिटल अकाउंट, म्हणजे ऍप्लिकेशनच्या दोन एंट्रीज झाल्या. तसंच अलॉटमेंट वरचा जो वरची जी मनी आहे ती आपल्याला कॉल करायची आहे, मग ती अजून मिळालेली नाही आहे, फक्त मागवण्यात आली आहे, डिमांड केलेली आहे, मग त्याची एंट्री काय होणार, शेअर अलॉटमेंट अकाउंट डेबिट टू शेअर कॅपिटल अकाउंट बीइंग अलॉटमेंट मनी ड्यू ऑर रिसिवेबल. आणि ती त्याचे जर पैसे मिळाले अलॉटमेंट वरचे, अलॉटमेंट मनी मिळाली, तर एंट्री काय होणार, बँक अकाउंट डेबिट टू शेअर अलॉटमेंट अकाउंट बीइंग रिसिव्ड अलॉटमेंट मनी, म्हणजे अलॉटमेंट ड्यू आणि अलॉटमेंट रिसिव्ड, अशा दोन एंट्रीज होणार. म्हणजे परत इथं काय झाल्या, अलॉटमेंटच्या दोन एंट्रीज, जशा ऍप्लिकेशनच्या दोन एंट्रीज झाल्या ऍप्लिकेशन मनी रिसिव्ह आणि ऍप्लिकेशन मनी ट्रान्सफरची, तसं अलॉटमेंटचं अलॉटमेंट ड्यू आणि अलॉटमेंट रिसिव्ह, अशा अलॉटमेंटच्या संबंधित दोन एंट्रीज होणार. तस आता दुसरा ग्रुप केला आपण कॉलचा, मग तो फर्स्ट कॉल असेल, सेकंड कॉल असेल किंवा थर्ड कॉल असेल. उदाहरणादाखल आपण इथं फर्स्ट कॉल घेतलाय, जर सेकंड कॉल असता तर सेकंड कॉल लिहिलं असतं, फायनल कॉल असता तर फायनल कॉल लिहिलं असतं, थर्ड कॉल असता तर थर्ड कॉल लिहिलं असतं. याच्या संबंधित पण आपल्याला दोन एंट्रीज पास केलेल्या आहेत आपण इथं. पहिलं काय, फर्स्ट कॉल ड्यूची एंट्री केलेली आहे, मग ड्यूची एंट्री काय, शेअर फर्स्ट कॉल अकाउंट डेबिट टू शेअर कॅपिटल अकाउंट बीइंग फर्स्ट कॉल ड्यू, आणि फर्स्ट कॉल वरचे पैसे मिळाले तर त्याची एंट्री काय होणार, पैसे मिळाले म्हणजे बँक अकाउंट डेबिट टू शेअर फर्स्ट कॉल अकाउंट बीइंग रिसिव्ड फर्स्ट कॉल मनी, म्हणजे परत आपण काय केलं इथं, कॉल जे काही कॉल असतील त्याच्या दोन एंट्रीज मांडल्या, ऍप्लिकेशनच्या दोन एंट्रीज, अलॉटमेंटच्या दोन एंट्रीज आणि कॉलच्या दोन एंट्रीज. बरोबर. या बेसिक एंट्रीज आहेत, या आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. बर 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 ठीक आहे. चला या परत, डाऊट आहे. आपण ग्रुप केले, ऍप्लिकेशनचा एक ग्रुप केला, अलॉटमेंटचा एक ग्रुप केला आणि कॉलचा एक ग्रुप केला, आणि प्रत्येकाच्या किती एंट्रीज होणार, दोन दोन एंट्रीज होणार. बरोबर. सर सर्वात प्रथम ऍप्लिकेशनच्या एंट्रीज मांडून घ्यायच्या, ऍप्लिकेशनच्या दोन एंट्रीज, हे लक्षात ठेवायचं, ऍप्लिकेशनच्या पहिल्यांदा दोन एंट्रीज मांडून घ्यायच्या, ठीक आहे.
बघा काय एंट्री, पहिली एंट्री ऍप्लिकेशनची, ऍप्लिकेशन रिसिव्हची एंट्री आहे बरोबर. मग पैसे मिळाले, ऍप्लिकेशनवरचे पैसे मिळाले, मिळाले म्हणजे पैसे मिळाले म्हणजे काय होणार, बँक अकाउंट डेबिट. कशावरचे पैसे मिळाले, शेअर ऍप्लिकेशनवरचे, म्हणून बँक अकाउंट डेबिट टू शेअर ऍप्लिकेशन अकाउंट. आता जे पैसे मिळतात आपल्याला शेअर ऍप्लिकेशनवरचे, ते आपल्याला शेअर कॅपिटल अकाउंटला ट्रान्सफर करायचे असतात. म्हणून आपण काय केली, दुसरी एंट्री मांडली ऍप्लिकेशनच्या बाबतीतली, शेअर ऍप्लिकेशन अकाउंट डेबिट टू शेअर कॅपिटल अकाउंट, म्हणजे शेअर ऍप्लिकेशनवरचे पैसे आपण ट्रान्सफर केले शेअर कॅपिटल अकाउंटला. मग याची एंट्री काय होणार, बीइंग ऍप्लिकेशन मनी ट्रान्सफर. ऍप्लिकेशन मनी ट्रान्सफर केली ना आपण, मग तुमच्या माहितीसाठी तुम्ही पुढे लिहू शकता, बीइंग ऍप्लिकेशन मनी ट्रान्सफर टू शेअर कॅपिटल अकाउंट बरोबर. त्याच्यानंतर आपण ऍप्लिकेशनच्या दोन एंट्रीज मांडल्यानंतर लगेच कुठे यायचं आहे, अलॉटमेंटला यायचं आहे. आणि अलॉटमेंटच्या पण आपण काय करायचे आहेत, दोन एंट्रीज मांडायच्या आहेत. पहिली एंट्री येणार ड्यूची आणि दुसरी एंट्री येणार रिसिव्हची बरोबर. मग ड्यूची एंट्री काय येणार, कशावरचे पैसे ड्यू आहेत, अलॉटमेंटवरचे पैसे ड्यू आहेत. मग एंट्री काय येणार, शेअर अलॉटमेंट अकाउंट डेबिट टू शेअर कॅपिटल अकाउंट. नॅरेशन काय येणार, बीइंग अलॉटमेंट मनी ड्यू. आता अलॉटमेंटवरचे पैसे मिळाले तर त्याची काय एंट्री येणार, पैसे मिळाले म्हणजे काय, बँक अकाउंट डेबिट. आणि कशावरचे पैसे मिळालेत, अलॉटमेंटवरचे पैसे मिळालेत ना, मग बँक अकाउंट डेबिट टू शेअर अलॉटमेंट अकाउंट. नॅरेशन काय येणार, बीइंग रिसिव्ड अलॉटमेंट मनी. जसं आपण अलॉटमेंट ड्यू आणि अलॉटमेंट रिसिव्हची एंट्री मांडली, तशाच प्रकारे आपल्याला जर कॉल्स असतील, फर्स्ट कॉल, सेकंड कॉल, थर्ड कॉल, त्याच्या बाबतीत पण ड्यू आणि रिसिव्हची एंट्री येणार. मग समजा कॉलची एंट्री मांडायची असेल तर एंट्री काय येणार, शेअर फर्स्ट कॉल अकाउंट डेबिट. जर सेकंड कॉल असता तर इथं मी काय लिहिलं असतं, सेकंड कॉल. थर्ड कॉल असता तर थर्ड कॉल. फायनल कॉल असता तर फायनल कॉल बरोबर. मग ड्यूची एंट्री मांडत असताना कॉलच्या संदर्भात एंट्री काय करायची आहे, शेअर फर्स्ट कॉल अकाउंट डेबिट टू शेअर कॅपिटल अकाउंट बीइंग फर्स्ट कॉल ड्यू, म्हणजे पैसे मागवण्यात आलेले आहेत, पैसे अजून मिळालेले नाही आहेत. आता जर पैसे मिळाले तर एंट्री काय मांडायची, फर्स्ट कॉलच्या संदर्भात बँक अकाउंट. पैसे मिळाले म्हणजे काय, पैसे आले, बँक अकाउंट डेबिट टू शेअर फर्स्ट कॉल अकाउंट बीइंग रिसिव्ड फर्स्ट कॉल मनी. ओके okay.